Hello everyone. Next concept आहे free fall. Let us do an activity and understand the science behind the observations. आपण एक ॲक्टिव्हिटी करूया आणि ऑब्झर्वेशन्सच्या मागे काय सायन्स अप्लाय होतं हे पाहूया. सो स्टेप 1 इज टेक अ स्मॉल स्टोन. स्टेप 2 होल्ड इट इन युअर हँड. एक दगड घ्या आणि तुमच्या हातावरती तो धरा. व्हॉट डू यू ऑब्झर्व? तुम्हाला काय दिसतंय? सायंटिफिक वेनी तुम्ही विचार करा याच्यावर. राईट. वी ऑब्झर्व स्टोन इज ॲट रेस्ट. दॅट इज लॉ ऑफ इनर्शिया. स्टोन रेस्टिंग पोझिशनमध्ये आहे आणि तिथेच तो राहील अंटिल अनलेस एक्सटर्नल फोर्स त्याच्यावर अप्लाय नाही होत. व्हॉट डू यू थिंक? विच फोर्सेस आर ॲक्टिंग ऑन द स्टोन वेन यू आर होल्डिंग इट? जेव्हा तुम्ही तो दगड पकडलाय तुम्हाला काय वाटतं, कोणते कोणते फोर्सेस त्याच्यावर अप्लाय होत असतील किंवा असतील की नाही? राईट. When we know that the force of gravity due to earth acts on each and every object. ओके, म्हणजेच काय, अर्थचा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो ईच अँड एव्हरी ऑब्जेक्टवर अप्लाय होत आहे, त्याचप्रमाणे तो या दगडावर सुद्धा अप्लाय केला जाणार. When we were holding the stone was experiencing this force, but it was balanced by a force that we were applying it in opposite direction. जेव्हा आपण तो दगड हातात पकडला होता, इवन दो अर्थ त्याच्यावर एक फोर्स अप्लाय करत होती, दॅट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स, बट तो फोर्स वॉज बॅलन्स्ड. तो आपण बॅलन्स करत होतो आपल्या हातांनी त्याच्यावर फोर्स अप्लाय करून. म्हणूनच तो स्टोन रेस्टिंग पोझिशनमध्ये होता. आर यू गेटिंग दिस? जेव्हा पृथ्वी त्याला खाली खेचत होती, आपण हाताने एक फोर्स अप्लाय केला टू बॅलन्स दॅट आउट. त्यामुळे तो स्टोन रेस्टिंग पोझिशनमध्ये होता. सी, इथे तुम्हाला काय दिसतंय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि वर काय दिसतंय? बॅलन्स्ड फोर्स. हा अपवर्ड डिरेक्शनमध्ये, हा डाऊनवर्ड डिरेक्शनमध्ये. त्यामुळे हा स्टोन रेस्टिंग पोझिशनमध्ये होता. ओके. ॲज अ रिझल्ट द स्टोन रिमेन्ड ॲट रेस्ट. मी जसं तुम्हाला सांगितलं, दोन अपोजिट फोर्स असल्यामुळे तो स्टोन रेस्टिंग पोझिशनमध्ये होता. नाव स्टेप 3. नाव रिलीज द स्टोन. काय झालं? तो दगड खाली पडला. ऑब्व्हियसली कुठलीही वस्तू तुम्ही हातात पकडली आहे ती तुम्ही सोडली तर ती खाली पडणार. सो व्हॉट डू यू ऑब्झर्व? वी ऑब्झर्व स्टोन फॉल्स फ्रीली. आपण ह्याला सायंटिफिक लँग्वेजमध्ये बोलूया की दगड पडला नाही तर स्टोन फॉल्स फ्रीली. तो फ्रीली खाली पडला. म्हणजे काय? नाव व्हॉट डू यू थिंक? विच फोर्सेस आर ॲक्टिंग ऑन द स्टोन आफ्टर यू रिलीज इट? तुम्ही दगड सोडल्यानंतर कुठले कुठले फोर्स अप्लाय झाले असतील असं तुम्हाला वाटतंय? मगाशी ग्रॅव्हिटी अप्लाय होत होती, राईट? मग आता ग्रॅव्हिटी होणार आहे का? ऑब्व्हियसली होणार आहे. वन्स वी रिलीज द स्टोन फ्रॉम आवर हँड्स, द ओनली फोर्स दॅट ॲक्ट्स ऑन इट इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि द स्टोन फॉल्स डाऊन अंडर इट्स इन्फ्लुएन्स, राईट? जेव्हा तुम्ही तो दगड सोडता, ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याच्यावर अप्लाय होतोय परत एकदा आणि तो स्टोन त्याच्या इन्फ्लुएन्समुळे खाली पडतोय. Whenever an object moves under the influence of the force, so इथे त्यांना काय म्हणायचंय? जेव्हा एखादा ऑब्जेक्ट फोर्सच्या इन्फ्लुएन्स खाली पडतो, इट इज सेड टू बी फॉलिंग फ्रीली. जेव्हा एखादा ऑब्जेक्ट फक्त ग्रॅव्हिटीमुळे खाली पडतो ना, तेव्हा त्याला बोलतात फ्रीली फॉलिंग ऑर फॉलिंग फ्रीली. दुसरा कुठलाच फोर्स अप्लाय होत नाहीये, फक्त त्याच्यावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स अप्लाय होतोय. जेव्हा फक्त ग्रॅव्हिटी अलोन हा एकच फोर्स एखाद्या ऑब्जेक्टवर अप्लाय होत असतो, तेव्हा काय होणार? फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. ऑब्व्हियसली तो ऑब्जेक्ट फ्रीली खाली पडणार जमिनीवर. कुठलाही त्याच्यावर बाकीचा फोर्स अप्लाय नाही होणार टू बॅलन्स इट आउट, राईट? दस द रिलीज स्टोन इज इन फ्री फॉल. आपण जो सोडलेला दगड आहे त्याच्यावर फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्स अप्लाय होतोय, त्यामुळे इट इज इन फ्री फॉल.
because only one force, that is gravitational force, is getting act on it. Hence, we can conclude that in free fall, the initial velocity of the object is zero and goes on increasing due to the acceleration due to gravity of the earth. फ्री फॉलमध्ये इनिशियल वेलॉसिटी, एकदा तुम्ही दगड जेव्हा तुम्ही हातात धरता तो दगड, तेव्हा त्याची वेलॉसिटी काय आहे? झिरो आहे, कारण तो रेस्टिंग पोझिशनमध्ये आहे. इवन तुम्ही हात काढला की त्याचा स्टार्टिंग पॉईंट हा झिरोच राहणार. हळूहळू ग्रॅज्युअली ती वेलॉसिटी वाढेल. त्यामुळे ह्यांनी म्हणलंय की इन फ्री फॉल इनिशियल वेलॉसिटी इज झिरो अँड इट गोज ऑन इन्क्रीजिंग. ती हळूहळू वाढत जाते. कशामुळे? ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटीमुळे त्या दगडाचं ॲक्सेलरेशन होतं. ड्युरिंग फ्री फॉल द फ्रिक्शनल फोर्स ड्यू टू एअर opposes the motion of the object and buoyant force also acts on the object. ड्युरिंग फ्री फॉल, फ्री फॉलच्या वेळी फ्रिक्शनल फोर्स, एक एअर मॉलिक्युल्स आहेत आपल्या वातावरणामध्ये, त्या वातावरणातले जे एअर मॉलिक्युल्स आहेत त्यांचा फ्रिक्शनल फोर्स त्या ऑब्जेक्टवर अप्लाय होत असतो. अजून बॉयंट फोर्सही अप्लाय होत असतो. फ्रिक्शनल फोर्स म्हणजे काय? घर्षण. जे धुलीकण आहेत त्यांच्यामध्ये आणि ऑब्जेक्टमध्ये काहीतरी घर्षण होत असेल, काहीतरी फ्रिक्शन होत असेल, त्याच्यामुळे थोडासा डिले येत असेल खाली दगडाला पोहोचायला, अत्यंत मायन्यूट, पण तिथे तो फ्रिक्शन आहे. बॉयंट फोर्स म्हणजे काय? बॉयंट फोर्स हा युजली लिक्विडमध्ये असतो, फ्लुइड्समध्ये असतो. जर का तुम्ही पाण्यावर एखादा बॉक्स टाकला जो जड आहे, तर पाणी त्याला थोडंसं अडवून धरतं, रोखून धरतं, तो हळूहळू खाली जातो. दॅट इज बॉयंट फोर्स, कारण पाण्याचा फोर्स अप्लाय होत असतो त्या ऑब्जेक्टवर. तसंच सेम हवेचंही आहे. हवेमध्ये सुद्धा जे मॉलिक्युल्स असतात त्याच्यामुळे हा फोर्स ऑब्जेक्टवर अप्लाय होतो, विच इज इन अपवर्ड डिरेक्शन. सो ड्युरिंग फ्री फॉल फ्रिक्शनल फोर्स आणि बॉयंट फोर्स हे दोन्ही अप्लाय केले जातात. Thus, true free fall is possible only in vacuum. का? जो खरा फ्री फॉल आपण ज्याला म्हणतोय हा फक्त व्हॅक्यूम मध्येच पॉसिबल आहे. व्हॅक्यूम का? कारण व्हॅक्यूम मध्ये एअर मॉलिक्युल्स नसतात, आणि जेव्हा एअर मॉलिक्युल्स नसतील तेव्हा फ्रिक्शनल फोर्सही नसेल आणि बॉयंट फोर्सही नसेल. त्यामुळे फ्री फॉल इज ओनली पॉसिबल इन व्हॅक्यूम. सो नाउ कॅल्क्युलेशन ऑफ वेलॉसिटी अँड टाइम फॉर अ फ्रीली फॉलिंग ऑब्जेक्ट. आपण आता वेलॉसिटी आणि टाइम कॅल्क्युलेट करूया एखाद्या फ्रीली फॉलिंग ऑब्जेक्टसाठी. So for a freely falling object, the velocity on reaching the earth and the time taken for it can be calculated by using Newton's equation of motion. So free falling object साठी त्याची velocity on reaching the earth and time taken for it to reach the earth is calculated with Newton's equations of motion. न्यूटननी जे 3 इक्वेशन्स दिले आहेत मोशनचे, त्याच्या थ्रू आपण एखाद्या ऑब्जेक्टची वेलॉसिटी जेव्हा ते पृथ्वीवर पोहोचतं ही काढू शकतो, आणि त्याला आकाशातून पृथ्वीवर पोहोचायला किती वेळ लागला हेही काढू शकतो. सो फॉर फ्री फॉल इनिशियल वेलॉसिटी इज u, that is equal to 0, and acceleration a, that is acceleration due to gravity, is equal to g, right? So substituting equation 1 and 2 in Newton's equation of motion, we get first v is equal to u plus at, but u ची व्हॅल्यू काय आहे इनिशियली? 0. So now v is equal to gt because g is substituted for a, right? Second equation, s is equal to ut plus 1/2 at square, but u ची व्हॅल्यू 0 असल्यामुळे हा पार्ट कॅन्सल होईल आणि उरला काय? 1/2 a च्या जागी g t square. So that means s is equal to 1/2 gt square. Now third equation, v square is equal to u square plus 2as. That means v square is equal to 2gs because u is 0 and a is replaced with g. So हे 3 फॉर्म्युले आहेत ज्याच्या थ्रू आपण
फ्रीली फॉलिंग ऑब्जेक्टची वेलॉसिटी काढू शकतो जेव्हा ते अर्थवर टच करतं आणि त्याला किती वेळ लागला अर्थवर पोहोचण्यासाठी हेही काढू शकतो. So for calculating the motion of an object thrown upwards, acceleration is negative. That is in a direction opposite to the velocity and is taken to be minus g. एखादा ऑब्जेक्ट जेव्हा आपण आकाशात फेकतो, the acceleration is negative because आपण ते उलट्या डायरेक्शननी फेकतोय. Gravitational force, acceleration due to gravity is directed towards the center of the earth आणि त्याच्या आपण अपोजिटला जर का फेकली एखादी गोष्ट, then that acceleration will be negative and it is taken to be minus g. Okay, so या डायग्राम मध्ये तुम्हाला काय दिसतंय? वेलॉसिटी डिक्रीजेस जेव्हा बॉल वर जातो. ओके, the magnitude of g is the same but the velocity of object decreases because of this negative acceleration. मॅग्निट्यूड सेम आहे, g चा मॅग्निट्यूड सेम आहे, पण ऑब्जेक्टची वेलॉसिटी डिक्रीज होते कारण ते निगेटिव्ह ॲक्सेलरेशन आहे. मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज डिरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर, पण जर का आपण बॉल वर टाकला तर जीचा मॅग्निट्यूड सेमच राहणार आहे, वेलॉसिटी डिक्रीज होईल कारण तिथे निगेटिव्ह ॲक्सेलरेशन आहे, कारण आपण अपोजिट साईडला फेकतोय. द मून and the artificial satellites are moving only under the influence of the gravitational field of the earth, thus they are in free fall. त्यांना काय म्हणायचंय? मून आणि आर्टिफिशियल सॅटेलाइट्स आहेत जे अर्थच्या भोवती फिरत आहेत, आर अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल फील्ड ऑफ द अर्थ. ते ग्रॅव्हिटेशनल फील्डमुळे फिरत आहेत, ते त्याच्या इन्फ्लुएन्समध्ये आहेत, त्या इन्फ्लुएन्समुळे ते फिरतायत सतत पृथ्वीभोवती. सो जेव्हा एखाद्या गोष्टीवर ग्रॅव्हिटेशनल फोर्स अप्लाय होतो तेव्हा तो फ्री फॉल या स्टेटमध्ये असतो. त्यामुळे आर्टिफिशियल सॅटेलाइट्स आणि मून हे दोन्हीही फ्री फॉलिंग स्टेटमध्ये आहेत. ओके, नाव what did you see in this diagram? Velocity increases, right? इथे काय झालं, जेव्हा बॉल खाली आला वेलॉसिटी इन्क्रीज झाली आणि acceleration become positive because it is directed towards the center of the earth. Okay, so जेव्हा बॉल वर जातो तेव्हा वेलॉसिटी डिक्रीजेस अँड ए इज इक्वल टू मायनस जी. जेव्हा बॉल खाली येतो तेव्हा वेलॉसिटी इन्क्रीजेस अँड ए इज पॉझिटिव्ह, दॅट इज ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इज पॉझिटिव्ह. आय होप तुम्हाला हा कन्सेप्ट कळाला असेल. थँक यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.